सुपर फास्ट बातम्या आपल्या मोबाईल वर पाहण्यासाठी एसपी न्यूज ला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन वर क्लिक करून नोटिफिकेशन मिळवा. मतदारसंघामध्ये ज्या उमेदवारांना आम्ही उमेदवारी देणार आहोत तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांचं मत जाणून घेतल्याशिवाय कोणत्याही प्रकारचा निर्णय घेणार नाही, कारण स्थानिक कार्यकर्त्यावर अन्याय होणार नाही याची खबरदारी निश्चितपणे घेतली. युती होणार असेल तर मुख्यमंत्री कोणाचा आता तर सध्या मुख्यमंत्र्यांचा कार्यकाल अजून पूर्ण झालेला नाही, ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहे. कार्यकाल पूर्ण झाल्यानंतर ते जेव्हा चर्चा होते 24 पर्यंत युती होणार असं कोणीकडून पक्षाकडून सांगितलं जाते, परंतु विद्यमान जे आमदार आहेत म्हणजे काँग्रेस असेल राष्ट्रवादी असेल ते प्रवेश करतायत त्या ठिकाणच्या जागा काही शिवसेनेच्या आहेत किंवा अन्य इतर पक्षाच्या आहेत. तर मग असे जे लोक आहेत येत आहेत पक्षामध्ये आणि भाजप त्यांना स्वीकारतोय, तर मग त्या जागा वाटपांचा जो तिढा आहे तो कसा सोडवला? एक असं की दोन्ही पक्षाकडे लोक येत आहेत जे स्टँडिंग आमदार आहेत, मग ते राष्ट्रवादीचे असतील काँग्रेसचे असतील किंवा इतर पक्ष आहेत, दोन्ही पक्षाकडे ते लोक येत आहेत. आणि मग ज्या ठिकाणी स्टँडिंग आमदार येत आहेत, ज्या स्टँडिंग आमदारांचं समाजामध्ये चांगल्या पद्धतीचं नाव आहे काम आहे असे लोक खऱ्या अर्थानं दोन्ही पक्षामध्ये घेण्याबाबत एक वाक्यता आहे आणि असे लोकांना प्रवेश दिला जातो. मग स्टँडिंग आमदार त्या ज्या जागेवरतील ती जागा त्याच पक्षाला द्यावी लागेल. परंतु की आम्ही सगळेच लोक आत घेणार आहोत आणि मग बीजेपीचाच आकडा 200 वर गेला तर मग सेनेला किती घटक पक्षाला किती असं होणार नाही, कारण त्याच्यामध्ये किती लोक घ्यायचे आणि कोणते लोक घ्यायचे याच्या बाबतीत सुद्धा कुठंतरी एक विचार झालेला आहे. आणि निश्चितपणानं यामध्ये कोणत्या पक्षाला त्यांच्या अपेक्षेपेक्षा जागा कमी मिळतील असं निश्चितपणानं होणार नाही. पण अजून एक तुम्ही विचारला मुद्दा महत्वाचा आहे की मग घटक पक्षाकडे कोण, तर आमच्याकडे लोक येण्याच्या तयारीमध्ये आहेत, फक्त आता आमच्या प्रत्येकाच्या जागा किती कोणत्या पक्षाला मिळतात आणि त्याच्यानंतर मग आम्ही सगळे मिळून बसून ठरवू की काय करायचं, कुणाला ही उमेदवारी दिली तर आपण या ठिकाणी मगाशी एक माझ्या पत्रकार मित्राने म्हणले की जिंकून येण्याची क्षमता आणि तिथलं त्याचं कार्य आणि मग स्थानिक कार्यकर्त्यांची त्याच्यावरची त्या उमेदवाराच्या बाबतची भूमिका ही सगळी लक्षात घेऊन तो निर्णय. पण वरिष्ठ पातळीवर तर मात्र विचार केला जातोय की दोन्ही शिवसेना आणि भाजप स्वतंत्र लढणार अशाच पद्धतीची मुंबईमधली पण चर्चा आहे, वरिष्ठ नेत्यातली पण चर्चा. मला वाटतं की मुख्यमंत्र्यांनी त्याच्या बाबतीमध्ये काल 2 वेळा स्पष्ट केलेली आहे की आम्ही एकत्रित लढणार आहोत आणि निश्चितपणानं दोन्ही नेते आदरणीय उद्धव साहेब असतील किंवा मुख्यमंत्री असतील दोन्ही नेते हे या राज्याला प्रगतीपथावर नेण्याच्या दृष्टीनं एकत्रित आलेले आहेत, एकत्रितपणानं काम करत आहेत. त्यामुळं मला वाटतं की आता कुठं दुमत राहिलेलं नाही, महायुती ही एकसंघपणानं विधानसभेला निवडणुकीला सामोरे जाईल. भाऊ, शिवसेनेकडून आदित्य ठाकरेंचा चेहरा मुख्यमंत्रीपदासाठी आता पुढे आणला जातो, मित्रपक्ष म्हणून एक नवखा उमेदवार, तुम्हाला काय वाटतं आदित्य ठाकरे? मला वाटतं की प्रत्येक पक्षाचा त्या पक्षाचा एक अजेंडा ठरलेला असतो आणि त्या अजेंड्याप्रमाणे तो पक्ष काम करत असतो. त्यामुळं मी भारतीय जनता पक्षाबाबत किंवा शिवसेनेबाबत काय त्यांनी धोरण स्वीकारावं किंवा कोणता अजेंडा राबवावा ही सूचना मी करणं मला योग्य वाटत नाही, कारण आम्ही आमची संघटना चालवत असताना आमचा एक काहीतरी वेगळा अजेंडा ठरलेला आहे, त्या त्या अजेंड्याप्रमाणे तिथे जात असतात. मोबाईलच्या दुनियेतील नामांकित नाव मरोडेकर मोबाईल शॉपिंग. आमच्याकडे सर्व ब्रँडेड कंपन्यांचे मोबाईल मिळण्याचे एकमेव ठिकाण मरोडेकर मोबाईल शॉपिंग, ज्यामध्ये सेवा आणि योग्य मूल्य जपण्याची विश्वासार्हता. आमच्या शोरूम मध्ये सॅमसंग, नोकिया, विवो, लावा, मायक्रोमॅक्स, ओप्पो, मोटोरोला अशा विविध ब्रँडेड कंपन्यांचे मोबाईल एकाच छताखाली, त्याचबरोबर उत्तम दर्जाचे सेल फोन, कंपनीच्या ॲक्सेसरीज ज्यामध्ये ट्रॅव्हल अडॉप्टर, USB डाटा केबल, म्युझिक हेडफोन, पॉवर बँक, ब्लूटूथ आणि इतर खूप काही.
0% व्याजदरावर लोन पे फोनचीही सुविधा, सुलभ हप्ता आणि कमी कागदपत्रामध्ये अनेक कंपन्यांचे मोबाईल मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच मरोडेकर मोबाईल शॉपिंग। आमचा पत्ता मरोडेकर मोबाईल शॉपिंग, नवी पेठ, पंढरपूर।